नवरात्र उत्सवानिमित्त हिंगुलांबिका देवी मंदिरात देवीला करण्यात येणाऱ्या विविध अवतारांची सजावट पाहण्यासाठी भक्तगणांची मोठी गर्दी होत आहे. गणेशपेठ परिसरातील हिंगुलांबिका मंदिरात देवी मातेला विविध अवतारांची सजावट करण्यात येते. देवी मातेचं रूप पाहण्यासाठी भक्तगणांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. विविध धार्मिक कार्यक्रमही इथं भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडत असून मंदिर परिसर भक्तिमय वातावरणानं भारावून गेला आहे. दरम्यान हिंगुलांबिका देवी मातेला तुळजाभवानी मातेचा अवतार करण्यात आला होता. साक्षात कुलस्वामिनी तुळजाभवानीचं प्रतिरूपच साकारण्यात आलं होतं. यासह दररोज सकाळी अभिषेक, आरती, महापूजा आदी कार्यक्रमांना मान्यवरांसह भक्तगणांची गर्दी हिंगुलांबिका मंदिरात दिसून आली. गुरुवारी हिंगुलांबिका मंदिरात छबीना मिरवणूक तसंच आरती गोपी मुकुंद नवले यांच्या हस्ते तर नक्षत्र आरती सचिन भास्कर गर्जे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भक्तगणांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. या प्रसंगी श्री हिंगुलांबिका देवी नवरात्र महोत्सवाचे अध्यक्ष रुपेश बेळंबकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली. त्याप्रमाणे यंदाही नवरात्र महोत्सव आपण खूप आनंदात आणि हर्षोल्लासात साजरा करायचं मानस ठेवलेलं आहे आणि यावर्षी सकाळचं अभिषेक घटस्थापना झाली. घटस्थापना पहिला सकाळी अभिषेक झाली. अभिषेक झाल्यावर सकाळी घटस्थापना झाली. दुपारी अभिषेक झाल्यावर घटस्थापना, घटस्थापना झाल्यावर मग दुपारची आरती, दुपारची आरती झाल्यावर संध्याकाळची आरती. असं रात्री नवरात्रीचे नऊ रात्र हजारो भक्ती भक्त येऊन इथं दर्शनाचा लाभ घेतात. या प्रसंगी नगरसेवक राजकुमार हंचाटे, परिवहन सदस्य विजय पुकाळे, दत्तात्रय पुकाळे, बाळासाहेब खमीतकर, शिवकुमार पुकाळे, किरण क्षीरसागर, प्रकाश कटारे, श्रीकांत अंबुरे, महानंदू कटारे तसंच श्री हिंगुलांबिका मंदिर समितीचे विश्वस्त पदाधिकारी, कार्यकर्ते, भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.